बिहारच्या राजकारणामध्ये आज मोठी उलता घडली आहे बिहारमध्ये महाआघाडी इंडिया आघाडीचं सरकार पडलं आहे राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं सरकार इथं स्थापन होत आहे बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी आज सकाळी आपला मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा राज्यपाल राजेंद्र आर्लेकर यांच्याकडे सुपूर्द केला राज्यपालांनी त्यांचा राजीनामा स्वीकारत त्यांना काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून नियुक्त केलं आज रालोआच्या बैठकीनंतर नितीश कुमार बिहारचे मुख्यमंत्री म्हणून नव्यांदा शपथ घेणार आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय लोकशाही घाडीचं सरकार स्थापन होत आहे लोजपाचे चिराग पासवान उपमुख्यमंत्री होण्याची शक्यता आहे विरोधकांच्या इंडिया आघाडीमध्ये काहीच काम होत नव्हतं काहीच ठीक नाही अशा प्रतिक्रिया मला अनेकांकडून मिळाल्यानंतर हा निर्णय घेतल्याचं नितीश कुमार यांनी वार्ताहरांना सांगितलं और जो सरकार थी उसको भी समाप्त करने का हमने आज गवर्नर साहब को दे दिया नौबत अरे इसलिए नौबत हुई है कि ठीक नहीं चल रहा था तो इसीलिए थोड़ी परेशान आप लोग तो हमसे बहुत पूछ रहे थे हम बीच में बंद कर दिए थे कुछ बोलना तो हम देख रहे थे तो वही सब लोगों की राय अपने पार्टी के लोगों की राय चारों तरफ से राय आ रही थी तो हमने सब लोगों की बात को सुन लिया दरम्यान आज झालेल्या भाजपा विधिमंडळ पक्षाच्या बैठकीमध्ये सम्राट चौधरी यांची भाजपा विधिमंडळ पक्षाचे नेते तर विजय सिन्हा यांची उपनेते म्हणून निवड करण्यात आली बिहारच्या हितासाठी रालोआचं सरकार स्थापन करत असल्याचं भाजपाचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी या निवडीनंतर सांगितलं और सभी विधायकों ने एक मत से वो प्रस्ताव पारित किया जिस प्रस्ताव में भाजपा जदयू सभी एनडीए के मित्र पक्ष मिलकर एनडीए की सरकार बिहार में बनाई जाए बिहार के बिहारवासियों के हित के लिए ये सरकार बने और भारतीय जनता पार्टी के विधायक दल के नेता के नाते सम्राट चौधरी जी का चयन किया गया और उपनेता के नाते श्रीमान विजय सिन्हा जी का चयन किया गया है मैं अभी सम्राट जी और विजय जी को दो दो मिनट कहने के लिए कहता हूं और यहां से सभी विधायक जदयू के साथ संयुक्त बैठक के लिए जाएंगे वहां एनडीए का एनडीए की बैठक में वहां पर नेता उपनेता चयन किया जाएगा और बाद में फिर माननीय राज्यपाल जी को हम सब मिलेंगे